नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे। मित्रांनो, आज मी आलो आहे कुंभारमाठ मालवण येथे। तर या ठिकाणी ब्राह्मण देवतेचा जत्रोत्सव आहे। तर खूप सुंदर असा जत्रोत्सव असतो। तर हा नक्की अनुभव घ्या। कोकणातली जत्रा कोणत्या प्रकारे भरते तर त्याचं एक उत्तम उदाहरण या जत्रेच्या मार्फत तुम्हाला बघायला मिळणार आहे। तर तुम्ही देखील एन्जॉय करा आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा। आणि जर चॅनलला नवीन असाल तर मंडळी आपलं चॅनल नक्की सबस्क्राइब करा। तर आता आपण मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर आलो आहे आणि या ठिकाणी संपूर्ण ही भाविकांची गर्दी आहे जी दर्शन घेण्यासाठी त्याच्यानंतर ओटी भरण्यासाठी सर्वांची ही रांग आहे। तर खूप लांबपर्यंत मगाशी रांग होती, आता गर्दी कमी झाली आहे। जसजसं आता रात्र होईल तसे आता भाविकांची गर्दी वाढत जाईल। तर आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करूया। तर खूप सुंदर अशी विद्युत रोषणाईने सजावट केलेली आहे, सोबत फुलांची देखील सजावट या ठिकाणी ब्राह्मण देवतेच्या मंदिराला केलेली आहे। आपण आता मंदिराच्या प्रवेशद्वारामधून सभामंडपात प्रवेश करतोय। तर सभामंडप देखील खूप सुंदर असा सजवण्यात आलेला आहे आणि बरोबर गाभाऱ्याच्या समोर या ठिकाणी खूप सुंदर अशी रांगोळी तुम्हाला बघायला मिळते। तर फुलांची आणि संपूर्ण रांगोळीचा वापर करून या ठिकाणी ही रांगोळी बनवण्यात आलेली आहे। छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यानंतर संत गोरा कुंभार आणि या ठिकाणी श्रीकृष्ण तर यांची मूर्ती ठेवलेली आहे, सोबत गोमाता देखील आहे। तर खूप छान अशी रांगोळी या ठिकाणी बनवलेली आहे। हे जे मंदिर आहे हे पूर्ण कोकणी पद्धतीचं आणि खूप प्राचीन असं मंदिर आहे। तर लाकडी सभामंडप आहे, सोबत कौलारू छप्पर देखील आहे आणि जे आपली कोकणातील जुनी मंदिरं असतात तर त्याचं एक उत्तम एक उदाहरण आहे। आणि अजून देखील हे सर्व ग्रामस्थ आहे तर याचं पूर्ण रिनोव्हेशन वगैरे करतायत। तर लाकडी सर्व माळा आहे, त्याच्यानंतर वरती कौलारू छप्पर आणि या ठिकाणी दगडी बांधकाम। तर अशा पद्धतीचं या मंदिराचं संपूर्ण बांधकाम आहे। आपण आता गाभाऱ्यामध्ये आलो आहे आणि या ठिकाणी ब्राह्मण देवतेची खूप सुंदर अशी मूर्ती आहे। त्याच बाजूला उजव्या सोंडेचा गणपती बाप्पा आणि या ठिकाणी श्री हनुमानची मूर्ती आहे। तर अशा तीन मूर्ती ह्या एकत्र आहेत या गाभाऱ्यामध्ये आणि सर्व भाविक या ठिकाणी दर्शन घेत आहेत। नवस वगैरे बोलले जातात, त्याच्यानंतर ओट्या वगैरे भरण्याचं काम हे या जत्रोत्सवाच्या दिवशी पूर्ण दिवसभर चालू असतं। त्याच्यानंतर मंदिराचे सर्व मानकरी आहेत तर ते या ठिकाणी जे भाविकांची गाराणी वगैरे आहेत, प्रसाद वगैरे आहेत तर त्यांची सर्व व्यवस्था या ठिकाणी बघतायत। तर खूप सुंदर एकोप्याने या ठिकाणी हा जत्रोत्सव आहे ब्राह्मण देवाचा, तो या ठिकाणी साजरा केला जातो। त्याचसोबत इकडे गाभाऱ्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर खूप सुंदर अशी फुलांची सजावट केलेली आहे, विद्युत रोषणाई केलेली आहे आणि आज या ठिकाणी सर्व भाविक दर्शन घेत आहेत। तर तीर्थप्रसाद वगैरे पूर्ण हा गाभारा भरलेला आहे। तर खूप सुंदर अशी हे जत्रोत्सव या ठिकाणी कुंभारमाठमध्ये साजरा होतोय। आपण आता जस्ट ब्राह्मण देवतेचा गणपती बाप्पांचा आणि श्री हनुमान भगवानाचं दर्शन घेतला। तर या ठिकाणी प्रसाद दिलो जातं सगळ्यांका, त्यासोबत ओटी वगैरे भरल्यानंतर देखील प्रसाद दिलो जातं। तर भरपूर आज भाविकांची गर्दी असते इकडे आणि खूप भक्तिभावाने या ठिकाणी सर्व नवस बोलतात, ओटी वगैरे भरतात। तर खूप प्रसन्न असा वातावरण, असा मस्त वाटला। नमस्कार, मी जीवन भोगावकर, कुंभार समाजाचा एक बांधव। ह्या आजच्या कृष्ण नवमीला आज जो काही जत्रा आहे ब्राह्मण देवाची, या आमच्या कुंभार समाजाच्या देवस्थानची जत्रा आहे। या जत्रेच्या निमित्ताने येणाऱ्या सर्व भाविकांचे आधी प्रथमतः मी स्वागत करतो। या जत्रेमध्ये श्री ब्राह्मणदेव ही देवस्थान हे शिवकाळापासून इथे स्थापन झालेलं आहे आणि यामध्ये 5 जे मानकरी जे ठेवलेले आहेत या देवस्थानमध्ये संपूर्ण कामगिरी करण्यासाठी, तर ते संपूर्ण कुंभार समाजाचेच बांधव आहेत। मग ते करताना इथे कुठल्या इतर समाजाच्या कुठल्याही व्यक्तीला इथे मानकरी म्हणून स्थान मिळाले नसल्यामुळे इथे संपूर्ण एकाच समाजाचं वर्चस्व असल्यामुळे तिथे एकोपा दिसून येतो। आणि हा उत्सव करत असताना सकाळी 9 वाजता आपण देवाची घडी बसवतो आणि त्यानंतर जत्रोत्सवाला पहिले मानकरी जे निगवेकर आहेत त्यांची ओटी भरण्याने आपण जत्रोत्सवाला सुरुवात करतो। त्यानंतर पंचक्रोशीतले सगळे भाविक जण सालाबादप्रमाणे येऊन इथे देवतेची आराधना करतात। त्यानंतर ओटी भरणे हा कार्यक्रम होतो। ह्या मंदिरामध्ये श्री ब्राह्मण देवा मंदिराच्या मूर्तीसह इकडे उजव्या सोंडेचा श्री महागणपतीची मूर्तीसुद्धा स्थिरावलेली आहे। त्यानंतर रुद्र हनुमंताची इथे पूजा केली जाते, त्याची मूर्ती त्यामध्ये आहे। म्हणजे शक्ती आणि मंत्र आणि शक्ती ह्या दोघांचा मिलाप करून असलेली ही देवता आहे।
त्याला आपण श्री ब्राह्मणदेव जरी म्हटलं तरी ते श्री प्रभू रामांचा अवतार आहे आणि त्यामुळे ह्या जत्रोत्सवाला लांब लांबून म्हणजे गोवा मुंबई ह्या ठिकाणावरून सर्व भक्तगण येतात, पै पाहुणे येतात आणि एकदम चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे असे नियोजन इथे केलं जातं आहे. आज तुम्ही बघत असाल की या जत्रोत्सवाच्या निमित्ताने की संपूर्ण एक दिलाने एक मताने सर्वजण आपली कामं करत आहेत. आता दुसऱ्या दिवशी यानंतर ह्या जत्रोत्सवाच्या निमित्ताने तो वालावकर दशावतार मंडळाचा जो कार्यक्रम आहे, या दशावताराची अशी गाथा आहे की पूर्वी हा गोरे दशावतारांकडे हा नाट्यप्रयोग दिलेला होता. तर त्यावेळेला सिंधुदुर्गची ज्यावेळेला उभारणी चालू होती त्यावेळेला ह्या जत्रोत्सवाच्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी हा दशावतार इथे पाहिला. स्वतः इथे हजर राहून त्यांना ते जरा वेगळा वाटला, काहीतरी हा कुठला प्रकार आहे नाट्यप्रयोग, म्हणून त्यांनी तो दशावतार प्रयोग बघितला आणि त्यानंतर त्या दशावताराच्या नाट्यप्रयोगावर प्रभावित होऊन त्याने त्याला राजाश्रय दिला आणि राजाश्रय दिल्यामुळे भट कंपनीला त्यानंतर त्या बिदागी मिळायला लागली राजाकडून. अशी ही पहिली जत्रा आहे आणि पहिला दशावतार आहे की जिथे छत्रपतीने हा दशावतार पाहिलेला आहे नाट्यप्रयोग, असे याची महती आहे. आणि हे कोणी तर खुद्द गोरे दशावतार मंडळीतले जे जाणकार आता गावकर म्हणून जे कोण आहेत त्यांनी त्या दशावतार कलावंताने गेल्या वर्षी ही गोष्ट आम्हाला सांगितली आणि आम्हाला ती कळली. यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याकडे महाप्रसादाचं आयोजन होतं. साधारण 1000-1200 लोक हे ते महाप्रसादाचा लाभ घेतात. त्यानंतर याच देवस्थानाला लागून आश्रम मंदिर आहे. मला वाटतं सिंधुदुर्गामध्ये एकमेव असं आसरा देवीचं मंदिर असावं. तिथेही आपण पूजा अर्चा होते, तिची ओटी भरली जाते या दिवशी. त्यानंतर महापुरुष आहेत त्याची पूजा केली जाते. हा उत्सव संपूर्ण मित्रमंडळ मुंबई आणि स्थानिक असा कुठलाही भेदभाव न होता सर्व एक दिलाने एक मताने आणि एकोप्याने केला जातो आणि चांगल्या उत्तम प्रकारे तो साजरा केला जातो असं माझं ठाम मत आहे. आणि तुम्ही पाहिलंच असाल की ह्या ठिकाणी जी काही आपली या ठिकाणी मंडळी जमा झालेली आहे त्यांना शिस्तबद्ध रीतीने देवदर्शन देणं, प्रसाद देणं, त्यानंतर श्रीफळ देणं, ह्या सगळ्या गोष्टी एक म्हणजे ठराविक शिस्तबद्ध पद्धतीने ते राबवल्या जातात. या प्रकारे हा जत्रोत्सव सर्वांच्या एकोप्याने उत्तम रीतीने साजरा आम्ही दरवर्षी करतो आणि मला आशा आहे की पुढे ह्या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम आमच्या हातून होणार आहे. तर त्यावेळेला आम्ही जे भक्तगण या ठिकाणी उपस्थित आहे त्यांनाही आणि त्यानंतरसुद्धा आम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांना आवाहन करणार आहोत की ह्या जीर्णोद्धारासाठी तुम्ही सरळ हस्ते आर्थिक मदत करायची आहे. आणि मला वाटतं की ब्राह्मणदेवावर सर्वांची एवढी नितांत श्रद्धा आहे की त्या श्रद्धेपोटी ह्या जीर्णोद्धाराचं कामही आमच्या हातून लवकरच पूर्ण होईल अशी मी आशा बाळगतो. आणि या ब्राह्मणदेवाचरणी सर्वांना उदंड आयुष्य आणि सद्गती आपली सर्वांना भरभराटीचं आयुष्य मिळावं यासाठी प्रार्थना करतो आणि मी माझी मनोगत संपवतो. जय हिंद. मित्रांनो, आपण आता आलो आहे ब्राह्मणदेव मंदिराच्या मागील बाजूस. तर हे इथे ही जी घुमटी आहे तर या ठिकाणी श्री ब्राह्मणदेवाचं मुख्य स्थान आहे. तर त्याचं हे पाषाण आहे. त्याच्यानंतर इकडे एक मागे विहीर आहे. तर हा गाभारा, तर गाभाऱ्याच्या खालून जो पाण्याचा झरा जातोय तर तो या विहिरीला या ठिकाणी मिळालेला आहे. आणि अगदी कातळावर असून देखील 12ही महिने या ठिकाणी या विहिरीला पाणी असतं. त्यासोबत इकडे तुम्ही हे जे झाड बघताय तर हे ब्राह्मण देवतेचं झाड आहे. आणि ह्या झाडाची खासियत अशी आहे की या झाडाची फांदी किंवा एखादं पान वगैरे देखील तुम्ही तोडू शकत नाही. त्यामुळे हे झाड एवढं वाढलेलं आहे आणि खूप जुनं असं झाड आहे. तौक्ते वादळामध्ये मंडळी ह्या झाडांची फांदी तुटलेली आणि ती ह्या मंदिरावर पडलेली. पण या ब्राह्मण देवतेचं सत्व एवढं आहे की ही मोठी फांदी या मंदिरावर पडून देखील या मंदिराचं नुकसान झालं नाही. जवळपास 3 दिवस ती फांदी या मंदिरावर होती तरी देखील मंदिराला कोणतीही इजा झाली नाही की कोणत्या प्रकारचे तडे वगैरे गेलेले नाही. मंडळी, यावरून एकच आपल्याला एक गोष्ट समजते की कोकणी माणूस हे सर्व प्रथा परंपरा पाळतोय. त्यानिमित्ताने अगदी देवाची सुद्धा आपल्या कोकणी माणसांवर भरपूर श्रद्धा आहे. त्यामुळे अशा मोठ्या संकटातून देखील हे देव आपल्याला वाचवतात आणि आपल्या कोकणाचं संरक्षण करतात. मित्रांनो, मंदिराच्या सभामंडपात जे आपण सुंदर अशी रांगोळी बघितली आहे तर ही जी सर्व इकडली मंडळी आहे तर त्यांनी ही सर्व
खूप मेहनत घेऊन रांगोळी काढलेली आहे आणि यामध्ये खूप चांगले आर्टिस्ट देखील आहेत. तर त्यांची मूर्तिकारांची देखील आपण या कुंभार मार्टची व्हिडिओ बनवलेली होती. तर ज्यावेळी असे आपल्या कोकणामधील जत्रेमध्ये कार्यक्रम असतात ना, तर जी आपली युवा पिढी आहे पूर्ण ते उत्साहाने या ठिकाणी सहभाग घेते आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन तो कार्यक्रम यशस्वीपणे पार पडतात. तर कुंभार मार्ट वासियांच्या खूप खूप अभिनंदन की त्यांनी खूप चांगली रांगोळी काढली. तर अशीच वर्षानुवर्ष एक वेगळी संकल्पना राबवत जा. त्यासाठी सुवर्ण कोकण व्लॉग यूट्यूब चॅनलकडून या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिलीप सांगवेकर आपल्या सिंधुदुर्ग कुंभार समाजाचे, तर त्यांचं हे गाव आहे कुंभार मार्ट. आणि काका मस्त जत्रोत्सव असा, खूप बरा वाटला. तर मगापासून ते आतमध्ये गाभाऱ्यात होते आणि आता इकडे बाहेर इले. तर यांचं दुकान पण असा ना, होय. तर त्या दुकानावर पण आपण जातलो, भेट देऊ. इथे सर्व ही मंदिराची विश्वस्त मंडळी आहेत. तर त्या ठिकाणी सर्व देणगी वगैरे घेण्याचं काम चालू आहे. तर जर तुम्हाला या मंदिराला देणगी द्यायची असेल आणि जीर्णोद्धारासाठी, तर या ठिकाणी या मंदिराच्या विश्वस्त व्यक्तींना सर्वांना तुम्ही संपर्क करू शकता. तर या ठिकाणी जी तुम्ही देणगी द्याल तर त्यासाठीची तुम्हाला ऑफिशियल रिसिट या ठिकाणी सर्व मिळते. सो नक्की मदत करा. या मंदिराचा काही दिवसांनी किंवा वर्षांनी या ठिकाणी जीर्णोद्धार वगैरे करण्यात येईल. तर त्या ठिकाणी सढळ असते, मदत करा. तर कोकणामध्ये प्रत्येक मंदिराच्या समोर या ठिकाणी तुळशी वृंदावन असतं. तर इथे देखील या मंदिराच्या समोर तुळशी वृंदावन आहे. गाभाऱ्यामधून दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण आता बाहेर आलोय. तर इकडे हा संपूर्ण रंगमंच आहे, ज्या ठिकाणी आपलं पारंपरिक दशावतारी नाटक सादर होणार आहे. कोकणातील जत्रोत्सवाची ही एक मजा असते, गंमत असते की प्रत्येक जत्रोत्सवाला या ठिकाणी पारंपरिक दशावतारी नाटक असतं आणि एखादा आपल्या पौराणिक कथांमधलं एखादी कथा घेऊन या ठिकाणी ते नाटक सादर केलं जातं आणि भरपूर मंडळी या ठिकाणी असते आणि पहाटेपर्यंत संपूर्ण गर्दी या कोकणातील जत्रोत्सवाला आणि या दशावतारी नाटकाला असते. मुख्य मंदिरानंतर आपण इलो श्री देवी सात आसरा प्रसन्न. तर या ठिकाणी छोटासा या मंदिर असा आणि जत्रोत्सवाच्या दिवशी या ठिकाणी देखील भरपूर भाविक दर्शन घेतात, ओटी वगैरे भरतात. तर इकडे 7 आसरेची सुंदर अशी मूर्ती असा, हे बघा, खूप सुंदर अशी मूर्ती असा. त्याचसोबत या ठिकाणी गाभाऱ्याची अशी फुलांची सजावट वगैरे केलेली असा, मस्त. आणि सर्व जी भाविक असतात ते ओटी भरतात, नवस बोलतात. तर खूप जागरूक असा या देवस्थान असा. आणि या ठिकाणी देखील तुम्ही दर्शन वगैरे घेतल्यानंतर सर्व जे भाविक असतात त्यांना प्रसाद वगैरे या ठिकाणी दिलं जातं. तर खूप सुंदर अशी हे जत्रोत्सव असतं. आणि अजून एका मंदिरामध्ये आपण जाणार आहोत, श्री महापुरुष मंदिर. तर इथे देखील सर्व भाविकांची गाराणी वगैरे घातली जातात आणि तर त्यासाठीचे सर्व मानकरी आहेत मंदिराचे, जे सर्व विश्वस्त मंडळ, तर ते सर्व ठिकाणी आहेत. सोबत हे जे सर्व भाविकांना रांगेत वगैरे सोडणे, तर त्यासाठी देखील सर्व कार्यकर्ते असतात. तर ते या ठिकाणी हजर असतात आणि खूप सुंदररित्या हा जत्रोत्सव साजरा केला जातो. तर सर्व मंदिराप्रमाणे या मंदिराच्या समोर देखील तुळशी वृंदावन आहे आणि हे देखील सुंदर कौलारू असं छप्पर असलेलं आपल्या कोकणातील पारंपरिक पद्धतीचं मंदिर आहे. 7 आसरा मंदिरानंतर आपण आलो आहे महापुरुष मंदिरामध्ये. तर या ठिकाणी सुंदर अशी पिंडी आहे, सोबत नंदी देखील आहे समोर आणि खूप छान अशी विद्युत रोषणाई केलेली आहे. या वडाच्या झाडाखाली या ठिकाणी हे खूप जुनं, प्राचीन आणि जागृत असं महापुरुषाचं देवस्थान आहे. मंडळी, जत्रे केलास आणि हे असे जत्रेतले सगळे जे गेम वगैरे असतात ते खेळलाच नाही तर जत्रेची मजाच नसतात. तर लहान मुलांसाठी या ठिकाणी गेम असतात सगळे. हे काय बोलतात तर माका आयडिया नाही, पण इकडे गोल ही मोटर बाईक असतात, त्याच्यानंतर तिकडे जंप वगैरे करतात. तर जंपिंग बबल वगैरे असतात बोलत आहे का, माका आयडिया नाही, कारण आपल्या काही एवढं याचा विषय नसता. तर ते पण इकडे गेम असतात आणि नंतर या ठिकाणी सगळी दुकानं लागली आहेत खाज्याची वगैरे. तर ते पण आपण जरा फिरूया. आपला जो मेन रस्तो, मुख्य रस्तो मालवण कसाल, तर तिकडून आपण एंट्री करतो ना. 7 आसरा मंदिरापासून या ठिकाणी सगळी दुकानं चालू होतात. तर इकडे असा मंचुरियन कॉर्नर, सर्व आईस्क्रीम्स वगैरे असतात. त्याच्यानंतर या ठिकाणी असतात हॉटेल वगैरे. तर सध्या लोक भजी चायपेक्षा ना या चायनीज आयटमला जास्त इम्पॉर्टंट देतात, म्हणजे जे जास्त आवडतात लोकांना. बाकी ही सगळी दुकानं असतात ती खेळण्यांची वगैरे असतात. त्याच्यानंतर पुढे लेडीजसाठीचे सर्व ज्वेलरी वगैरे असतील. तर या टाईपची सगळी
दुकानं असतात। जत्रेतलं सगळ्यात मुख्य आकर्षण म्हणजे आपला मालवणी खाजा। तर या ठिकाणी मालवणी खाजाची वगैरे देखील दुकानं असतात। त्याच्यानंतर शेंगदाणा लाडू वगैरे। तर आपले सांगेकर काका असतात, तर त्यांचा इतर दुकान असा। तर इकडे भरपूर सारे ऑप्शन्स असतात, अगदी खडखडे लाडूपासून त्याच्यानंतर शेंगदाणा लाडू, खाजा, तर सगळे होय होय, तीळ लाडू वगैरे आणि सगळे असतात। तर हे बघा, हे आपला ओरिजिनल तिळाचा मालवणी खाजा असा, खूप मस्त। या ब्राह्मण देवाच्या जत्रेतला खास आकर्षण दशावतारी नाटक, आणि दशावतारी नाटकात आता सुरुवात झाली आहे। धैकालो बोलतात आमच्या मालवणी भाषेत, आणि इकडे सगळी दशावतारी नाटक आवडणारी मंडळी तुफानी गर्दी असतात। सध्या आता जी मंडळी आहे सगळे दुकानं वगैरे फिरतात, शॉपिंग करतात, आणि मग नंतर या ठिकाणी सगळे ह्या ज्या ग्राउंड आहे ना, तर इकडे सगळे दशावतारी नाटक बघतले। तर खूप गर्दी होता, हे सगळ्याचा मैदान आहे पूर्ण पॅक होता, आणि हीच आपल्या जत्रोत्सवाची मजा असते। या पहाटेपर्यंत या ज्या दशावतारी नाटक पारंपरिक या पूर्ण चालू असतं, आणि तिथपर्यंत पहाटेपर्यंत ही सर्व बच्चे कंपनी आणि सर्व भाविक या ठिकाणी थांबलेले असतात। आपण एक मस्त चहा घेतला, आणि चहावाल्या काकांचं दुकान इकडे बाजूकच असा। तर रात्रभर असतले ते, आणि खूप मजा वाटतं असे थंडीतून चहा पिऊ। समोर इकडे आपला दशावतारी नाटक सुरू आहे, मस्त लय मजा येतं। मंडळी, समोर आपला पारंपरिक दशावतारी नाटक सुरू असा, आणि आपण या ठिकाणी स्टेजच्या मागे गेलो, ज्या ठिकाणी पूर्ण नाटकाची तयारी चालू असा, आणि नाटकामध्ये पौराणिक पात्र सर्व साकारणारे जे आपले कलाकार असतात तर ते रेडी होतात इकडे। तर नाटक पुढे चालू असा, आणि इकडे तयारी पण चालू असा, आणि काही जे आपली पारंपरिक हे असतात पार्ट, तर ते देखील या ठिकाणी रेडी असतात। तर इकडे गणपतीचं पेटारो असा, आणि त्याची पूजा आणि आरती झाल्यानंतरच मग दशावतारी नाटकाक सुरुवात होता। तर ती पूर्ण इकडे पूजा आणि आरती सगळी झालेली असा। तर आपल्यासोबत असत वालावलकर दशावतार मंडळाचे कलाकार। तर दादा, इकडे आज तुम्ही कोणतं नाटक करतास? आज आमचा धारा तीर्थक्षेत्र ओके हा नाट्यप्रयोग इथं सादर होणार आहे। ओके, हां। तर आज मग आता हे जे प्रत्येक ठिकाणी जे नाटक सादर होतं पारंपरिक, तर ते कोण फायनल करतं, म्हणजे आम्हाला ही कथा पाहिजे? आमचे खेळ बसवलेले असतात, बरोबर। आम्ही ते खेळ सांगतो, त्यातून जो आवडेल तो गाववाले फायनल करून गाववाले फायनल करतात। ओके, तर या ठिकाणी आज कुठला नाटक आहे ते? धारा तीर्थक्षेत्र। धारा तीर्थक्षेत्र, ओके। तर हे पौराणिक कथांवर आधारित ही सर्व नाटक असतात पारंपरिक, आणि खूप उत्स्फूर्त असा या दहिकाल्याला प्रतिसाद असतो, आणि इकडे सर्व आपली मंडळी आहेत ही तयार होत आहेत। तर आपण आता नाटकाच्या स्टेजकडे जाऊया। धन्यवाद दादा। तुमचं नाव कसं? माझं नाव अर्जुन रेडकर। अर्जुन रेडकर, ओके। सावंतवाडी आरोस। सावंतवाडी, ओके ओके। वालावलकर दशावतार मंडळामध्ये तुम्ही किती वर्ष काम करतास? माझे दुसरं वर्ष, ओके। धन्यवाद। मस्त, म्हणजे तुम्ही पारंपरिक कला जोपासता असता बघून खरोखर खूप चांगला वाटला। थँक्यू। मित्रांनो, तिकडे दशावतारी नाटक सुरू असा, आणि या ठिकाणी आपलं एक भाव भेटलो, वेदांत चिंदरकर। तर वेदांतचा पण यूट्यूब चॅनल असा। वेदांत यूट्यूब चॅनलचं नाव काय आहे? कोकण सौंदर्य ब्लॉग वेदांत। कोकण सौंदर्य ब्लॉग वेदांत। तर याच्या यूट्यूब चॅनलवर पण ही व्हिडिओ बघू गावतली। तर नवीनच चॅनल चालू केला ना, तर भावाक नक्की सपोर्ट करा। ह्याच्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतले, ती पण बघा। तर तू कोणकोणते व्हिडिओ बनवता? मी असे ब्लॉग म्हणजे असे जत्रेवित्रेचे असे ब्लॉग बनवते। बरोबर, ओके। म्हणजे डेली टाईपमध्ये असतात, त्यामध्ये कोकणातमध्ये ज्या काय कार्यक्रम चालू असतात ते वाले। तर नक्की याच्या चॅनलला भेट द्यावा, आणि याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा याचे, कारण भरपूर आपले जे असे तरुण युवक असतात ना, तर ते आपल्या अशा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे आपले सगळे कोकणाचं सौंदर्य आणि प्रथा परंपरा दाखवत असतात। थँक्यू। वेलकम। तर इकडे पारंपरिक वेशभूषेतलं आपलं थैकालो चालू असा, आणि जसं जसं नाटक रंगताना तसा तसा इकडे आता प्रेक्षकांची आणि भाविकांची गर्दी वाढत चालली आहे, आणि इकडे सगळे आपले यूट्यूब मित्र पण असं यूट्यूबर मस्त। आणि
अजून आपले एक युट्यूबर मित्र भेटले आहेत. हनू हडकर ब्लॉग ना, हनू हडकर मालवणी माणूस हनू हडकर ब्लॉग. तर दादा तुमच्या चॅनलवर कोणकोणते व्हिडिओ बघू मिळतात? मी मालवणातली सगळे जे जत्रा असतात लोकल, हां त्याच्यानंतर मालवणात जे सगळे इव्हेंट भरतात हां त्याचे मी ब्लॉग करतोय. ओके. म्हणजे उदाहरणार्थ आता जो आपल्या नेवी दिनाचा जो कार्यक्रम झालो, हां तो नेवीचा जो प्रात्यक्षिका होती त्याचं मी शॉट घेतलं. त्याच्यानंतर पंतप्रधान मोदी साहेब इले त्याची हेलिकॉप्टर जी उतरली हां त्याचं शॉट घेतलं. त्याच्यानंतर पोलिसांनी आमका सोडल्यानंतर हां तसंच मी धावत पळत हे का गेलोय राजकोटात. त्याच्यानंतर हां धावत पळत गेलोय आणि त्याच्यानंतर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सगळी जी प्रदर्शना वगैरेची पॅकिंग करी होतं त्याचं शॉट घेतलं. असे मी प्रत्येक इव्हेंट जे मालवणातले असं त्याचे शॉट घेतोय मी. ओके. म्हणजे मालवण आपल्या कोकणातली प्रथा परंपरा आणि जे काही इव्हेंट सगळ्या जे परंपरा आणि ह्याच्या पुढे पण जे शिवाजी महाराजांचे जे ऐतिहासिक खानाखुना ते सगळे मी एक्सप्लोर करतो. बरोबर. ओके. तर मंडळी यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि ही पण जत्रेची व्हिडिओ तुमच्या चॅनलवर बघूक मिळते. नक्कीच नक्कीच. ओके चला थँक्यू. थँक्यू. दशावतारी नाटक अजून चालू असा आणि जत्रा पण आता पूर्ण भरता. तर वाजले आता रात्रीचे 12:30 आणि आपण आता निघतो. तर कुंभारमाठच्या ग्रामदैवत श्री ब्राह्मणदेव या जत्रोत्सवाचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल आपला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमका या पुढे देखील घेऊन येत राहतो. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.